या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। माजी ऊर्जा मंत्री राऊत, माजी मुख्यमंत्र्यांनी जनतेला फसवलं। मालवणात अग्नितांडव आणि तळ कोकणात पहिल्यांदाच होतोय महागणेश याग। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूयात सविस्तर बातम्या। SSPA मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग इथं आता गर्भवती मातांसाठी सामान्य प्रसूती किंवा सिझेरियन पूर्णपणे मोफत। या अंतर्गत मोफत मिळणाऱ्या सुविधा रजिस्ट्रेशन चार्जेस, सर्जन चार्जेस, डेली व्हिजिटिंग चार्जेस, नर्सिंग चार्जेस, बेड चार्जेस, अनेस्थेशिया चार्जेस, रूटीन लॅब चार्जेस, जेवण नाश्ता तसेच आवश्यक असल्यास एका दिवसाचा ICU चार्ज, औषधांचे चार्जेस, औषधालय आता अगदी माफक दरात। संपर्क दुर्वा गंगावणे 9370 05 60 76 आणि अरविंद कुडतरकर 9325 23 25 62। फोन नंबर 023 67 23 40 00। मालवण शहरातील धुरीवाडा बोर्डिंग ग्राउंड मार्गावर असलेल्या दुकानांपैकी 2 दुकानांना आग लागल्याची घटना घडली आहे। या भडकलेल्या आगीत दोन्ही दुकानं जळून खाक झाली आहेत। विलास परुळेकर यांचं शिलाई मशीन दुरुस्ती आणि विक्रीचं एक दुकान, यातील नव्या आणि जुन्या अशा एकूण 12 ते 15 मशीन तसेच फर्निचर आणि संपूर्ण दुकान जळालं। तर बाजूला असलेले मृणाल मोणकर यांचं लेडीज टेलर आणि शिवण क्लास हेही दुकान जळालं। यातील मशीन साहित्य आणि ग्राहकांचे कपडे हे जळून खाक झालेत। काही ग्राहकांचे लग्नाचे कपडेही दुकानात होते, त्यांचंही नुकसान झालं। दुकान मालक, स्थानिक नागरिक तसेच महेश सारंग, राजू बिडिये यांसह अन्य नागरिक, नगरपालिका, अग्निशमन यांनी आग विझवली, मात्र दोन्ही दुकानांचं नुकसान झालंय। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11।
राज्यासह देशात कोळशाचा तुटवडा आहे, त्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकार असताना लोड शेडिंगचं संकट होतं. परंतु हे लोड शेडिंग होऊ नये म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, ऊर्जा मंत्री डॉक्टर नितीन राऊत, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शर्थीचे प्रयत्न केले होते. परंतु 20 एप्रिल 2022 मध्यरात्री 12 वाजता सावंतवाडी शहरातील अर्ध्या भागात अघोषित लोड शेडिंग झालं. या संदर्भात दोषींवर कारवाई व्हावी यासाठी आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी आमरण उपोषण छेडलं होतं. या दरम्यान अधिकाऱ्यांनी दिलेल्या पत्रांमुळे तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी लोड शेडिंग बाबत जनतेची फसवणूक केली आहे की काय असा सवाल उपस्थित होतोय. सावंतवाडी शहरात अर्ध्या भागात अघोषित लोड शेडिंग करून जनतेला वेठीस धरल्यानं आणि जबाबदार अधिकारी उपस्थित नसल्यानं जन आक्रोश झाला. दरम्यान हे लोड शेडिंग कुणाच्या आदेशानं झालं आणि जनतेला याची माहिती का दिली नाही हे प्रश्न अनुत्तरित असल्यानं दोषींवर निलंबनाची कारवाई व्हावी यासाठी कोकणसात लाईव्ह आणि कोकणसातचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी प्रजासत्ताक दिनी आमरण उपोषण छेडलं. या दरम्यान उपोषण मागे घेण्यासाठी महावितरणनं त्यांना पत्र दिलं. त्यात मुख्य कार्यालयाच्या आदेशानुसार विजेची टंचाई असल्यानं भारनियमन करणं आवश्यक होतं. महावितरण कार्यालयाच्या 18 एप्रिल 2022 प्राप्त आदेशानुसार हे लोड शेडिंग केल्याचं उपकार्यकारी अभियंत्यांचं म्हणणं आहे. तर हे भारनियमन आपत्कालीन असल्यानं त्याची पूर्वकल्पना देणं शक्य नसतं असं त्यांचं मत आहे. तर दुसरीकडे महावितरण परिपत्रक 9490/56 दिनांक 18 एप्रिल 2022 नुसार DCL ग्रुप प्रमाणे फिडर निहाय भारनियमन करण्याकरिता उपकेंद्रात सूचना देण्यात आल्या होत्या. सावंतवाडी फिडर वारंवार प्रयत्न करूनही झेड ग्रुप मधून A आणि B ग्रुप मध्ये न आल्यानं भारनियमन करणं आवश्यक होतं. 33/11 kV सावंतवाडी उपकेंद्रातून निघणाऱ्या 11 kV सावंतवाडी फिडरचे DSS कंट्रोल रूम यांच्याकडून मिळालेल्या तोंडी आदेशानुसार हे भारनियमन करण्यात आलं असं उपकार्यकारी अभियंत्यांनी कार्यकारी अभियंत्यांना दिलेल्या पत्रात म्हटलंय. दोन्ही पत्रात उपकार्यकारी अभियंत्यांच्या खुलासात तफावत दिसते. परंतु 19 एप्रिल 2022 तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि ऊर्जा मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांची मंत्रालयात तातडीची बैठक झाली. या बैठकीनंतर राज्यात कोळशाचा अपुरा साठा असला तरी लोड शेडिंग होणार नाही असं तत्कालीन ऊर्जा मंत्री डॉक्टर राऊत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. कोयले की कमी होने के बावजूद क्या ये कहा जा सकता है महाराष्ट्र में लोड शेडिंग शुरू है या नहीं शुरू है, कैसा आप मैंने शुरुआत में कहा कि महाराष्ट्र में किसी भी प्रकार का लोड शेडिंग नहीं है और लोड शेडिंग होगा नहीं. मैंने शुरुआत में कहा कि महाराष्ट्र में किसी भी प्रकार का लोड शेडिंग नहीं है और लोड शेडिंग होगा नहीं. तर राज्य वीज स्वयंपूर्णतेसाठी दीर्घकालीन धोरण ठरवा असे निर्देश तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी ऊर्जा विभागाला दिले. गेल्या 5 दिवसात भारनियमन करण्यात आलं नसलं तर ही अशी स्थिती भविष्यात कायम राहण्यासाठी नियोजनाच्या कामाला लागा असे आदेश ठाकरेंनी 19 एप्रिलला दिले. तर राज्यात भारनियमन होऊ देणार नाही अशी ग्वाही तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. बाहेरून वीज खरेदी करू पण भारनियमन होऊ देणार नाही असं पवार म्हणाले. तर राज्यात भारनियमच नाही अशी माहिती ऊर्जा मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी त्यांच्या अधिकृत पेजवर दिली. आता 19 एप्रिलला मंत्र्यांनी हे जाहीर केलं असताना बैठक झालेली असताना सावंतवाडी शहरात 20 एप्रिलला मध्यरात्री 12 वाजता 18 एप्रिलच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरच्या आदेशानं लोड शेडिंग केल्याचं महावितरणचं म्हणणं आहे. लोड शेडिंग हे आदेशानुसारच झालं, ते अघोषित नाही असंही ते म्हणतात. आदेश नव्हते, लोड शेडिंग आहे. लोड शेडिंग नाही बा देशात म्हणजे राज्यात लोड शेडिंग होणार नाही असे आम्हाला आदेश नाही. आम्हाला लोड शेडिंग करण्याबाबत जे पत्र आले कंट्रोल रूम कुठे आहे साहेब, ठीक आहे कंट्रोल रूम आहे बघा, हीच कॉपी इम्प्लिमेंट अलॉंग द प्लॅन लोड शेडिंग बस एवढंच सांगतो. तुमच्याकडे मंत्र्यांचे काय आदेश आलेत काय? हेड ऑफिसचे आहेत ना कंट्रोल रूम स्थापन करण्याबाबत. हेड ऑफिसचे आहेत ना कंट्रोल रूम स्थापन करण्याबाबत. त्यामुळे मागील सरकारमधील या मंत्र्यांनी जनतेची दिशाभूल करत फसवणूक केली की काय असा प्रश्न निर्माण झाला. त्याही बातम्यांची कात्रणं दाखवत या ठिकाणी मध्यस्थीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना विचारलं असता या ठिकाणी आलेला एक महावितरण अधिकारी मतांसाठी राजकारणी आपल्या भूमिका सांगतात, आम्हाला आलेल्या आदेशानंतर आम्ही लोड शेडिंग केलं असं बोलून गेला. महावितरणचा या पत्रातील खुलासा सरळ सरळ आमचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, ऊर्जा मंत्री डॉक्टर नितीन राऊत, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच खोटं ठरवतोय. जनतेची त्यांनी दिशाभूल केली असल्याचं अप्रत्यक्षपणे सांगतोय. त्यामुळे तत्कालीन मंत्र्यांनी लोड शेडिंग झालेलं असताना ते होणार नाही, झालंच नाही असं सांगून जनतेची फसवणूक केली की काय
की आपल्या चुकांवर पांघरून घालण्यासाठी महावितरण हा आटापिटा करतय, हा संभ्रम कायम आहे। तर आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी ही वस्तुस्थिती समोर आणल्यानं त्यांच्यावर 353 सह मारहाण केल्याचा खोटा गुन्हा दाखल करून लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, असे प्रश्न उपस्थित होतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर। उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध। बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली। मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89। आताच्या घडीची अत्यंत मोठी बातमी समोर येते। तळ कोकणात पहिल्यांदाच महागणेश याग होतोय। श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांच्या संकल्पनेतून श्री स्वामी समर्थ मठ माड्याची वाडी इथं शनिवारी 28 जानेवारीला या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय। यासाठी खास केरळहून जगप्रसिद्ध पुजारी श्रीजित लंबोदरी येणार असून त्यांच्या हस्ते 1008 श्रीफळांची आहुती दिली जाणार आहे। या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन श्री सद्गुरू भक्त सेवान्यास माड्याच्या वाडी यांच्या वतीने करण्यात आलाय। श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांच्या संकल्पनेतून कणकवलीत पहिल्यांदाच जनकल्याण महायागाचं आयोजन करण्यात आलं होतं। त्यासाठी देशभरातून तब्बल 918 साधू संत उपस्थित होते। लाखोंच्या संख्येनं या महायागासाठी जनसमुदाय लोटला होता। 2016 नंतर आता पहिल्यांदाच तळकोकणात न भूतो न भविष्यती असा महागणेश यागाचं आयोजन करण्यात आलंय। श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांच्या संकल्पनेतून याचं आयोजन करण्यात आलंय। शनिवारी 28 जानेवारीला श्री स्वामी समर्थ मठ माड्याची वाडी इथं 1008 श्रीफळ गणेश याज्ञ हा सोहळा पार पडणार आहे। या सोहळ्यासाठी खास केरळहून जगप्रसिद्ध पुजारी श्रीजित लंबोदरी यांची उपस्थिती असणार आहे। त्यांच्या आणि ब्राह्मण वृंदांच्या उपस्थितीत तब्बल 1008 श्रीफळांची आहुती दिली जाणार आहे। पुजारी श्रीजित लंबोदरी यांना 12 ते 13 देशात पूजेसाठी निमंत्रित केलं जातं। प्राचीन परंपरा, प्राचीन मंत्र जागृत करणं तसेच त्याचा प्रचार करणं हा त्यांचा प्रमुख हेतू आहे। त्यांच्या असणाऱ्या उपस्थितीमुळे भक्तांमध्ये उत्साह संचारलाय। भाविकांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांना चांगलं आरोग्य, दीर्घायुष्य लाभावं, सुख, समृद्धी, समाधान प्राप्त व्हावं यासाठी या कार्यक्रमाचं खास आयोजन करण्यात आलंय। त्यानिमित्तानं सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहे। सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेत प्रमुख याज्ञविधी, दुपारी 2 पासून अखंड जपनाम सेवा, दुपारी 1 वाजता दर्शन, दुपारी 1:30 वाजता महाप्रसाद असे भरगच्च कार्यक्रम होणार आहेत। याची जय्यत तयारी सुरू आहे। त्यामुळे मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन श्री सद्गुरू भक्त सेवान्यास माड्याची वाडी यांच्या वतीनं करण्यात आलंय। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप। आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर। उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध। बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली। मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89। आमदार नितेश राणे यांचा पक्ष प्रवेशाचा धमाका सुरूच आहे। त्यांच्या कार्याच्या प्रभावाने कणकवली तालुक्यातील दारुम ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंचासह सदस्यांनी भाजपात प्रवेश केलाय। सरपंच तेजस्वी लिंगायत, उपसरपंच प्रवीण तळेकर आणि सदस्य अमित तळेकर, वैशाली कल्याणकर, सानिका राऊत, समृद्धी तावडे, प्रभावती चव्हाण अशा संपूर्ण ग्रामपंचायत कार्यकारिणीनं माजी सरपंच संतोष तळेकर यांच्या नेतृत्वाखालील आमदार नितेश राणेंच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केलाय। यावेळी माजी उपसरपंच
सरपंच अशोक गिरकर, माजी सदस्य किरण भोगले, ग्रामस्थ रवींद्र तळेकर, प्रमोद तळेकर, स्वप्नील तळेकर, प्रवीण तळेकर, सुरेंद्र तावडे, सदानंद राऊत, रोशन लिंगायत, योगेश लिंगायत, रोहन लिंगायत, विश्वनाथ तळेकर, प्रभाकर गुरव, यशवंत तळेकर, संतोष मोहिते, कल्पना तळेकर, विजय मोहिते, राकेश तळेकर, अजित तळेकर, जनार्दन पवार, सत्यविजय गुरव, प्रभाकर तळेकर, संतोष वारिक, रवी भोगले आदींसह असंख्य ग्रामस्थांनी पक्षात प्रवेश केलाय। यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय देसाई, भाजप तालुका अध्यक्ष संतोष कानडे, मिलिंद मेस्त्री, राजू पेडणेकर, माजी उपसभापती प्रकाश पारकर, संतोष पारकर, आशिया सरपंच महेश गुरव आदी उपस्थित होते। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त कणकवली तहसीलदार कार्यालयाबाहेर 75 फूट उंचीचा झेंडा उभारण्यात आला होता। प्रजासत्ताक दिनी कणकवली तहसीलदार आर.जे. पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं। परेड राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे। राष्ट्रीय सलूट, सलामी, चल। कणकवली तहसील कार्यालय आवारामध्ये उभारण्यात आलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या 75 फूट झेंड्यावर तिरंगा ध्वज फडकवण्यात आला। तसेच तिथं संसद भवनाची प्रतिकृती लावत नव्यानं सेल्फी पॉइंट तयार करण्यात आले। तहसीलदार आर.जे. पवार यांचा हा हटके उपक्रम लक्षवेधी ठरला। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप। अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108।
महाड तालुक्यातील इसाने कांबळे गावाजवळ ट्रान्सफॉर्मर कॉईल चोरीचा प्रयत्न जीवावर बेतला। शॉक लागून कोळसा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे। महाड MIDC पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती कांधळे या घटनेचा अधिक तपास करतात। पोलादपूर तालुक्यातील अनेक गावात ट्रान्सफॉर्मर मधील कॉईल चोरी करणारी टोळी सक्रिय आहे, त्याचा थांगपत्ता आजपर्यंत लागलेला नाहीये। अशातच महाड पंढरपूर रस्त्यावरील इसाने कांबळे गावाजवळ रस्त्यावर असणाऱ्या ट्रान्सफॉर्मर मधील कॉईल चोरी करून पसार होण्याची तयारीत असणाऱ्या अज्ञात टोळीमधील एकाचा शॉक लागून मृत्यू झाला। याबाबत महाड MIDC पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे आणि पोलादपूर तालुक्याचे विद्युत अभियंता यांच्या सहकार्याने पोलीस तपास चालू असून अज्ञात व्यक्तीचं अद्याप नाव समजलेलं नाहीये। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप। आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर। उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध। बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली। मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89। प्रजासत्ताक दिना दिवशी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तब्बल 18 उपोषणं होती। तसं बघितलं तर या उपोषण करताना 25 तारीखलाच बोलवून शक्यतो त्यावर तोडगा काढून परावृत्त केलं जातं, मात्र ते न झाल्यानं अखेर ही उपोषणच झालीच। बघूया सिनियर करस्पॉन्डंट देवयानी वरसकर यांनी घेतलेला आढावा। आज 26 जानेवारी म्हटलं की अनेक उपोषणं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर केलेली असतात आणि तशीच आजही उपोषणं इथे जवळजवळ 7 ते 8 उपोषणं आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर दिसतोय। अनेक उपोषणापूर्वी अशी पद्धत होती की पहिल्याच दिवशी 25 जानेवारीला अनेक उपोषणकर्त्यांना बोलवून घेतलं जात असेल आणि जास्तीत जास्त तोडगा काढून ती उपोषणं कशी होणार नाहीत याच्याकडे लक्ष दिलं जात असेल, परंतु तरीही ज्याच्यामध्ये तोडगा होत नाही अशी उपोषणकर्ते हे पुन्हा उपोषणाला बसतातच आणि आज अशीच जवळजवळ 7 ते 8 उपोषणं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर इथे बसलेली आहेत। आपण बघूया नक्की काय म्हणणं आहे त्यांचं आणि त्यांना अजून का उत्तर मिळालेलं नाही, ते उपोषणाला कशासाठी बसलेले आहेत। आपण बघतोय इथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर एक उपोषण आहे, दारिस ते बौद्धवाडी इथल्या एका स्मशानभूमी पायवाटेच्या रुंदीकरणासाठी उपोषणाला बसलेले आहेत। अत्यंत किरकोळ विषय खरं म्हणजे स्मशानभूमीकडे जाणारी पायवाट ती काय असेल आणि त्याचं रुंदीकरण ते काय असेल, मात्र तरीही ह्या दारिस्तेकरांना इथे उपोषणाला बसवावं लागलेलं आहे। काय सांगाल, काय नक्की मुद्दा आहे तुमचा? मुद्दा आमचा असा आहे की कित्येक वर्षापर्यंत जुनी असलेली ती स्मशानभूमी आहे। त्या स्मशानभूमीला आम्ही पहिल्यांदा ज्यावेळी पहिल्या पारंपरिक जे जायचे प्रेत घेऊन त्या पिरियडला रस्त्याचा रुंदीकरण होता, किरकोळ वाट होती आणि आत्ता जो आहे रस्ता तो आपण मुख्य रस्त्यापासून तो शासकीय रोड आहे, त्या शासकीय रोडपासून तो रस्ता आमच्या स्मशानभूमीपर्यंत जायचा आहे आणि तो जाण्यासाठी अरुंद असा रस्ता आहे। तिथं शव न्यायला आपल्याला मिळत नाही व्यवस्थितरित्या, तर तो 10-12 फुटाचा आम्हाला रस्ता मिळावा की शासकीय ग्रँडने तो डांबरीकरण वगैरे करता येईल आणि ते एक रस्त्याचं काम पूर्ण होईल। नक्कीच अत्यंत किरकोळ गोष्ट आहे, परंतु तरीही दारिस्ते ग्रामपंचायतीच्या अंदर हा जो काही रस्ता आहे किंवा हा जो स्मशानभूमीकडे जाण्याचा रस्ता आहे त्याच्या रुंदीकरणासाठी हे दारिस्तेकर इथले हे बौद्धवाडीतले हे सगळे नागरिक आज इथे उपोषणाला बसलेले आहेत। आपण बघूया पुढचं जे उपोषण आहे ते असंच एक आहे। आपण बघतोय इथे उपोषणाला बसलेले आहे। शेती संरक्षण परवानाधारक यांच्या संदर्भाचं त्यांचं उपोषण आहे। बाळ शिरसाट हे माजी पंचायत समिती सदस्य देखील आहेत, राहिलेले आहेत। शिरसाट सर, काय म्हणणं आहे तुमचं, काय कशासाठी बसलाय उपोषणाला? आमच्या यासाठी उपोषणाला बसलो आहे की शेतकऱ्यांचा हा मोठा गंभीर प्रश्न आहे आणि तो परवानाधारक शेती संरक्षण म्हणजे शस्त्र परवानाधारकांचा हा गंभीर प्रश्न जिल्ह्यातला आणि आता वन्य प्राणी एवढे त्रास देत आहेत आणि आपल्याकडे जर शस्त्र नसतील तर त्याने स्वतःचं संरक्षण कसं करावं, शेतीचं संरक्षण कसं करावं या संदर्भात आमचा हा प्रश्न आहे। यासाठी आमचा लढा आहे आणि तो आम्ही कायम लढा चालू ठेवणार आहोत। नक्कीच आपण बघतोय वन्य प्राण्यांपासून किंवा हिंस्र जनावरांपासून जे काही नुकसान होते, शेतीचं नुकसान होते, या संदर्भामध्ये वारंवार आवाज उठवला जातो, परंतु त्याच्यावरती कुठलाच तोडगा न निघाल्यामुळे अखेर माजी पंचायत समिती सदस्य बाळ शिरसाट यांना उपोषणाला बसावं लागलेलं आहे। असंच काही उपोषण एक पुढे आहे।
शुभम शांती रेसिडेन्सी यांचं उपोषण आहे आणि ते आहे चक्क मुख्याधिकारी आणि नगर अभियंता नगरपंचायत यांच्या विरोधात उपोषण आहे. काय तुमचं म्हणणं आहे, एका मिनिटात सांगा. ओके साहेब, लक्ष आमच्याकडे द्या, नुसतं देऊ नको. सांडपाणी व्यवस्था किंवा विहिरीची व्यवस्था आणखी. पण आज गेले 10 वर्ष भरती नसल्यामुळे 2 परीक्षा लावलेल्या आहेत ज्या लादलेल्या आहेत 2013 पासून, TET आणि टेट. आता 2 परीक्षा तुम्हाला म्हटल्यानंतर परीक्षा फेस करावे लागणार. आता पदवी असून परीक्षा म्हटल्यानंतर पुढे काय करावं, या 2 परीक्षा फेस कराव्या लागणार. त्यामुळे आम्ही काय म्हणतो की कोकण विभागाची वेगळी भरती करून TET सध्या शिथिल करून आज स्थानिकांना सरसकट सामावून घ्या, म्हणजे जेणेकरून सामावून घेतल्यानंतर जो रोजगाराचा प्रश्न आहे तो मिटून जाईल आणि स्थानिकांना प्राधान्य मिळेल. आणि आज प्रत्येकाची वयोमर्यादा नाही म्हटलं तर वाढलेली आहे, आज संपण्याची आहे. एज बार होण्याच्या पूर्वी या स्थानिकांना न्याय मिळावा याच्यासाठी हे सगळे जण आज उपोषणाला बसलेले आहेत. आज इथे आंबा काजू उत्पादक बागायतदार जे आहेत ते देखील उपोषणाला बसलेले आहेत. खरं म्हणजे हा आता त्यांचा सीझन सुरू होणार आहे आणि आंबा काजू आणि आंबा उत्पादनाच्या किंवा ते जेव्हा तयार होण्याच्या अगदी प्रारंभीच हे सगळेजण उपोषणाला का बसले आहेत आपण विचारूया. पैंगणकर मॅडम, काय सांगाल, कशाला बसल्या तुम्ही उपोषणाला? मॅडम, 2015-2019 2 लाखाची कर्जमाफी व्हावी अशी शासनाने जाहीर केलेली, पण अद्यापही त्यात काही शासनाचा निर्णय पूर्णपणे झाला नाही. तर त्यासाठी सरसकट कर्जमाफी व्हावी शेतकऱ्यांची, हा शेतकऱ्यांचा पहिला मुद्दा आहे. 2014 साठी खावटी मध्यम अल्प कोणतेही विभाजन न करता सातबारा कोरा करावा, हा एक शेतकऱ्यांचा विषय. नवनिर्मित निरावडा महसूल मंडळाची 2021-22 ची विम्याची नुकसान भरपाई अद्यापही दिली नाही, सावंतवाडी महसूल मंडळाच्या डाटानुसार मिळावी. तसेच 2021-22 या वर्षात भात शेती विमा रक्कम सरसकट नुकसान भरपाई मिळावी शेतकऱ्यांची, हा एक विषय. तसंच गतवर्षी पाऊस सतत पडल्यामुळे फळमाशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आणि फळमाशी झाल्यामुळे आमचा आंबा बाहेरच्या एक्सपोर्ट याला गेला नाही, विदेशात गेला नाही. ह्यावेळी तसाच फळमाशीचा प्रादुर्भाव आहे. फळमाशींना जो पिंजरा मिळण्यासाठी 100% अनुदानावर आम्हाला शासनाकडून सापळे मिळावे, पिंजरे मिळावे, हा एक विषय. तसाच जो आंबा बागायतदारांना आता सध्या भेडसावणारा मोठा प्रश्न म्हणजे हवामानात होणारा बदल आणि त्या बदलानुसार जे आम्ही औषधं वगैरे मारतो किंवा मार्केटमध्ये ज्या औषध कंपन्या एवढ्या आल्यात बोगस, त्यावर शासनाचं नियंत्रण नाही. त्या बोगस कंपन्यावर कुठेतरी शासनाचं नियंत्रण राहावं, हा आमचा दुसरा विषय. असे 10 विषय घेऊन आम्ही शासनाकडे सध्या या संदर्भात मागण्या करतोय. सातत्याने गेली 4 वर्ष शासनाकडे मागण्या करून शासनाच्या मागण्या आमच्या अजूनही पूर्ण नाही झाल्यामुळे आम्ही आज सगळे शेतकरी सिंधुदुर्गच्या लाक्षणिक उपोषणात बसलेले आहोत. नक्कीच सिंधुदुर्ग जिल्ह्यातले हे आंबा आणि काजू बागायतदार हे शेतकरी आज इथे लाक्षणिक उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचे 10 मुद्दे आहेत आणि त्याच्यातले 2-3 मुद्दे जे त्यांनी सांगितलेले आहेत ते खरं म्हणजे आपण गेली काही वर्ष सातत्याने चर्चेमध्ये आपण ऐकत असतो, परंतु त्याच्यावरती तोडगा अद्याप निघालेला नाही. आज 26 जानेवारीला इथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जवळजवळ 15 ते 16 उपोषणं बसलेली आहेत आणि त्याच्यामध्ये अगदी काजू बागायतदार असो, नगरपंचायतीच्या संदर्भातले असोत, वैयक्तिक काही विषय आहेत त्याच्या संदर्भात असोत, असे अनेक विषय घेऊन हे उपोषणकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. आता लवकरच पालकमंत्री रवींद्र चव्हाण इथे येतील आणि निश्चितच त्यांची भेट घेऊन त्या उपोषणकर्त्यांना दिलासादायक काहीतरी असं सांगतील अशी आपण आशा करूया. निश्चितच त्यामधून या सगळ्या उपोषणकर्त्यांच्या प्रश्नांची तड लागत असेल तरच आजचा आपला हा 26 जानेवारी हा गणतंत्र दिवस सफल झाला असं म्हणायला काही हरकत नाही. देवयानी वरसकर, कोकण सात लाईव्ह, सिंधुदुर्ग नगर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल. उधळलेली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. कोकण शिक्षक मतदारसंघाचे महाविकास आघाडी आणि पुरोगामी शिक्षक संघटनेचे शिक्षक सेना
TDF पुरस्कृत उमेदवार बाळाराम दत्तात्रय पाटील यांनी कोकण शिक्षक मतदारसंघातील 5ही जिल्ह्यात झंझावती प्रचार दौरा केला। यावेळी त्यांनी शिक्षक मतदारांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेत प्रश्न समजावून घेतले। या प्रचारात त्यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं। त्यांच्या प्रचारात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, जितेंद्र आव्हाड, रायगडचे खासदार सुनील तटकरे, शिवसेनेचे सुभाष देसाई, शिवसेना खासदार विनायक राऊत, आमदार भाई जगताप, समाजवादी आमदार रईस शेख, शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील, TDFचे ज्ञानेश्वर कानडे, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, संस्थाचालक, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, सिंधुदुर्गातून अनिल राणे, गजानन नांचे, काका मांजरेकर यांच्या नेतृत्वाखाली शिक्षकेतर संघटनेचे पदाधिकारी, शेतकरी, कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार भाई जयंत पाटील, रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे, शिवसेना सचिव खासदार विनायक राऊत, खासदार राजन विचारे, खासदार आनंद परांजपे, माजी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड, आमदार सुनील भोसारा, आमदार धैर्यशील पाटील, आमदार मनोहर भोईर, आमदार दत्तात्रय सावंत, आमदार रुपेश म्हात्रे, ठाणे मनपा माजी विरोधी पक्षनेते नजीब मुल्ला, नवी मुंबई मनपा माजी महापौर विठ्ठल मोरे, TDF संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर कानडे, बहुजन शिक्षक शिक्षकेतर संसदेचे अध्यक्ष अशोक बहिराव, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बबन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस कल्याण जिल्हाध्यक्ष वंडार पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, पनवेलचे माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस प्रशांत पाटील, काँग्रेस पनवेल मनपा जिल्हाध्यक्ष RC घरत, शिवसेना रायगड जिल्हाध्यक्ष शिरीष घरत, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते नारायण शेठ घरत, नवी मुंबई मनपा नगरसेवक करण मडवी तसेच महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचारात जातीनिशी उतरले होते। आमदार बाळाराम पाटील यांनी या मतदारसंघात जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचार यंत्रणा राबवली आहे। आपण पुन्हा विजयी होऊ असं त्यांनी दावा देखील केलाय। या मतदारसंघात गेली 6 वर्ष आपण चांगल्या पद्धतीने काम करत आहोत। शिक्षकांचे अनेक प्रश्न सोडवले, त्यामुळे शिक्षक बांधव पुन्हा आपल्याच गळ्यात विजयाची माळ घालतील असा दावा देखील त्यांनी केलाय। बाळाराम पाटील हे शेकापचे उमेदवार असून महाविकास आघाडीने त्यांना पाठिंबा दिलाय। रायगड जिल्हा हा त्यांचा बालेकिल्ला मानला जातो। यावेळी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर जिल्ह्यातील वेगवेगळ्या संघटनांचा पाठिंबा मिळत असून अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या ताकदीने प्रचारात उतरले असून यामुळे बाळाराम पाटील यांच्या निवडणुकीत पारडं जड मानलं जात आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shears। माजी ऊर्जा मंत्री राऊत, माजी मुख्यमंत्र्यांनी जनतेला फसवलं। मालवणात अग्नितांडव आणि तळ कोकणात पहिल्यांदाच होतोय महागणेश याग। हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shears। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।